नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. संदेश सावंत यांच्या समर्थनार्थ हरकुळ बुद्रुक वासी एकवटले. कांदळगावचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर किल्ले सिंधुदुर्ग भेटीला. आणि निवडणुकीवर कुडी ग्रामस्थांचा सामूहिक बहिष्कार. आता पाहूया सविस्तर बातम्या. कुणकेश्वर येथील प्रगतशील आंबा बागायतदार अजय सुधाकर नाणेरकर यांच्या आंबा बागेतील 5.5 डझनाच्या आंबा पेटीचा मुहूर्त साधण्यात आलाय. श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली आणि कुणकेश्वर सरपंच महेश कामणकर यांच्या हस्ते औषध विक्रेते विनायक जोईन यांच्या उपस्थितीत विधिवत पूजनानं माघी गणेश जयंतीच्या मुहूर्तावर मुंबई वाशी मार्केटमध्ये आंबा व्यापारी उल्हास नवले यांच्याकडे रवाना करण्यात आली आहे. यावेळी आंबा बागायतदार अजय सुधाकर नाणेरकर आणि अन्य उपस्थित होते. आमचे प्रगतशील बागायतदार सन्माननीय अजयजी नाणेरकर यांनी आज सीझनचा विचार करता याच्या अगोदर पहिली पेटी गेलेली आहे आणि ही आता दुसरी पिढी आजच्या या गणेश जयंतीच्या निमित्ताने आज शुभ मुहूर्तावर या ठिकाणी चांगलं फळ आहे. जसं आपण मे मध्ये काढतो त्या पद्धतीत फळ आहे आणि आजच्या या गणपतीच्या बाप्पाच्या दिवशी आनंदाच्या दिवशी आनंदमय असं हे करून शुभ मुहूर्त केलेला आहे. तर अजयजी ही पेटी कुठे जाणार आहे आता? वाशी मार्केटला. कुठले दलाल असण्याचे? उल्हास नामदाव. सरासरी आता जो काय बघता साधारण अंदाजित पेटीचा साधारण 20,000-25,000च्या दरम्यान जो काय रेट चालले त्या दरम्यान असणार की कसं काय असणार? काय ते कसं असतं तिकडल्या कधी झाला सध्या त्याला सांगायचं. ओके. अंदाज होईल म्हणजे सरासरी माल बघता आणखी सगळं बघता क्वालिटी जसं आपण मे मध्ये चांगल्या प्रकारचं फळ काढतो त्या पद्धतीत आज फळ आहे. हे बघू शकता आपण कलर त्याचा एकदम झालेला आहे. जसं मे मध्ये कलर होतो त्या पद्धतीत कलर झालेला आहे आणि त्याचं चांगल्यापैकी आपल्याला मला तर अंदाज आहे की साधारण 20-25 हजार त्या ठिकाणी रेट व्हायला हरकत नाही. अशा प्रकारचा आंबा या ठिकाणी आज आमच्या अजयजीने काढलेला आहे. तर या तुमच्या आजच्या शुभ मुहूर्तास आमच्याकडनं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन, कौतुक आणि मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. तुम्हाला उत्तम आयु आरोग्य देव, कुणकेश्वर देव आणि ह्या धंद्यात आंबा शेतीत तुम्हाला चांगली प्रगती हो अशी मी श्रीदेव कुणकेश्वर चरणी प्रार्थना करतो. तुमच्या सर्व मनोकामना श्रीदेव कुणकेश्वर आमचं ऊर्जास्थान, प्रेरणास्थान, स्वयंभू चांगल्या ठिकाणी आम्ही असणारच, काही विषयच नाही. आमचा प्रत्येक ग्रामस्थ पुढे जाऊ देत हे आमचं स्वप्न आहे, हे आमचे विचार आहेत. म्हणजेच आमचा गाव प्रगती पथावर जाईल, सर्व गुण संपन्न होईल. आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव, भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त कुडाळ इथं शिवसेनेच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बाळासाहेबांच्या स्मृतींना यावेळी उजाळा देण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उपस्थित नेत्यांनी बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचा निर्धार केला. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजय पडते, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष काका कुडाळकर, माजी नगराध्यक्ष विनायक राणे, उपजिल्हा प्रमुख अरविंद करलकर, संजय भोगटे, रोहित भोगटे, प्रसन्ना गंगावणे यांच्यासह शिवसेनेचे अन्य पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा प्रचाराचा नाही तर विकासाचा शुभारंभ असल्याची भावना भाजपचे उमेदवार विक्रांत सावंत यांनी व्यक्त केली। ते माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत। पाहूया। प्रचाराचा शुभारंभ करताय, काय सांगाल? महादेवाच्या आणि सातेरीच्या चरणी मस्तक टेकवून आज आमचा सर्व परिवार इथे जमलेला आहे आणि माझगाव हे सुसंस्कृत राजकारण आणि खूप प्रगतशील असं विचारधारा ठेवून चालणारे हे सर्व व्यक्तिमत्व इथे जमलेले आहेत आणि आज आम्ही हा प्रचाराचा शुभारंभ नव्हे तर आमच्या माझगावच्या इतिहासात जे काही पुढच्या काळात माझगाव हा दिवस नेहमी लक्षात ठेवेल, कारण हा फक्त प्रचाराचा नारळ नव्हे तर हा या सर्वांच्या साक्षीने आम्ही माझगावच्या विकासाचा पाया आज रोवलाय आणि हा प्रचाराचा शुभारंभ नव्हे, हा विकासाचा शुभारंभ आहे। नक्कीच भाईसाहेब सावंतांच्या समाधीस्थळी तुम्ही सकाळी गेलात, पूर्वी शिरूरचं राजकारण माझगावातूनच सुरू होतं, काय वाटलं तुम्हाला? भाईसाहेबांच्या समाधीवर नतमस्तक होताना आम्हाला सर्वांना खूप आज त्या सर्वांचीच भाईसाहेबांची विकासभाईंची उणीव जाणवते। इथे असलेल्या प्रत्येक माझ्या घरातल्या व्यक्तींच्या आयुष्यात विकासभाई हे नाव कुठेतरी एक 10%, 5%, 20% त्यांच्या आयुष्यात असं महत्त्व ठेवायचं आणि जी कोणी आम्ही माणसं आहोत ज्यांनी 100% विकासभाईंच्या विचारांना एकत्र ठेवून आम्ही चालायचा प्रयत्न केला, ती सर्व आज इथे जमलेली आहेत। भाईसाहेबांच्या विचाराची माणसं, माझ्या गावच्या विकासासाठी जमलेली माणसं, आम्ही सर्व एकमेकाच्या प्रेमासाठी जमलेली माणसं। आम्ही भाजप पक्ष असो तिथे आमचे ज्येष्ठ रेश्माताई आहेत, शिवसेना पक्षातनं आमचे ज्येष्ठ अशोक दळवी साहेब आहेत, आमचे गाव जाणते इथे उपस्थित आहेत, माझ्या सर्व पिलगीचे जाणते इथे उपस्थित आहेत, माझे सर्व आप्तेष्ट, माझा परिवार, माझ्या बहिणी, माझे छोटे मित्र सुद्धा इथे उपस्थित आहेत आणि मला असं वाटतं की ही लोक जी इथे उपस्थित आहेत ही इथे प्रचाराचा नारळ ठेवायला उपस्थित नाही आहेत, कारण जिल्हा परिषद असो किंवा कुठची निवडणूक असो इतकी ताकद ही कुठेतरी प्रचाराचा नारळ ठेवायला नाही आहेत। तर हा एक आमचा विश्वास आहे की आम्ही या गावची आज विकासाची नीव ठेवली आहे, हा विश्वास आम्ही संपादन करण्यासाठी आज एकत्र आलोय आणि महादेवाच्या आणि सातेरीच्या चरणी आम्ही इथे आज तुमच्या समोर उभे आहोत। ज्या महाराष्ट्राने माझगावाने अखंड महाराष्ट्राला नाव दिलं भाईसाहेब सावंतांच्या रूपाने, त्यांचे चिरंजीव विकासभाई सावंत कैलासवासी यांनी जे नाव आजपर्यंत आजन्मात राखलं, त्यांचा वारसा असा समर्थपणे कसा पुढे घालवणार आपण? भाईसाहेबांनी आणि विकासभाईंनी जी विचारधारा ठेवली आहे तिथपर्यंत पोहोचणं हे माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला खूप कठीण आहे आणि खरोखरच सांगतो 21व्या शतकात विकासभाईंसारखं आणि भाईसाहेब सावंतांचं राजकारण हे कुठेतरी साजेसे नाही आहे, पण तरी सुद्धा सांगतो या काळातले जे आमच्या सर्वांचं आदरस्थान, आमच्या सर्वांचं प्रेरणास्थान हे आमचं गाव राहणार आहे आणि आम्ही गावाच्या विकासासाठी विकासभाईंनी आणि भाईसाहेबांनी दिलेल्याच मार्गावर आम्ही सर्वजण इथे चालणार आहोत। आमचे दोन्ही कॅन्डिडेट आज तिथेच त्या दिशेने चालणार आहेत, हा शब्द आम्ही तुम्हाला सगळ्यांना द्यायला आलो आहे। कोकणवासियांच्या शब्दात सांगायचं तर भावकी आणि गावकी या ठिकाणी एकत्र आलेली दिसते, कसं पाहता आपण याकडे? आज ही सर्व माणसं आज आपल्या प्रेमासाठी एकत्र आली आहेत। सन्मान्य नितेशजी राणे साहेबांनी आज जो माझ्यावर विश्वास दाखवला, आज तिकीट मिळवणं भाजप सारख्या एवढ्या मोठ्या पक्षाचं हे किती मुश्किल आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पण तरी सुद्धा आज रेश्माताई असतील, आज अशोक दळवी साहेब असतील, आज आमचे ज्येष्ठ ज्यांनी या तिकीटसाठी पूर्ण प्रयत्न केला मनीष दळवी साहेब असतील, महेश सारंग साहेब असतील, संजू परब साहेब असतील, या सर्वांना मी धन्यवाद देतो। तुम्ही सर्वांनी एक दिलानी ताकद लावलात आणि आमच्या जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेबांचे धन्यवाद देतो। आमच्या सर्वांचं नेतृत्व नारायणराव राणेजी साहेब, आमच्या सर्वांचे आदरस्थान रवींद्र चव्हाण साहेब, या सर्वांना मी नतमस्तक होतो आणि खूप खूप धन्यवाद देतो की तुम्ही आम्हाला ही एक ऑपॉर्च्युनिटी दिलात गावाच्या विकासाला आणि गावाला पुढे न्यायची, ती आम्ही सार्थ ठरणार। आपल्या माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघात माझगावमध्ये जवळपास 6000 वोटर्स आहेत, काय या ठिकाणची स्थिती राहील असं आपल्याला वाटतं? माझगावमध्ये एक 6000 वोटर्स आहेत आणि राऊंड अबाउट 4000 मतदान हे माझगावमधनं होत असतं आणि मला 100% खात्री आहे की हे मतदान आम्ही कुठेतरी राजकारण म्हणून नाही करत आहोत, तर विकासाच्या दृष्टीने आणि खूप पुढे जात असताना जिल्हा परिषदवर कुठेतरी
शिक्षणाचा उपयोग माझ्या व्हायला पाहिजे, यासाठी सर्वांनी मतदान करावं हे आव्हान आहे. आणि आम्ही सर्व एज्युकेटेड कॅन्डिडेट तुमच्या समोर उभे आहोत. तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा. आम्ही इथे प्रगतशील राजकारण करायला आहे, आम्ही इथे काही दुसरं गोष्ट करण्यासाठी नाही आहोत. जिल्हा परिषद निवडणुकीत माझगाव मतदारसंघातून तरुण तडफदार युवा नेतृत्व शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे अध्यक्ष विक्रांत सावंत यांनी प्रचाराचा नारळ फोडलाय. माझगाव स्वयंभू महादेव मंदिर, श्रीदेवी सातेरी मंदिरात नतमस्तक देवदेवतांचे आशीर्वाद घेऊन त्यांनी घरोघरी प्रचाराला सुरुवात केली आहे. भारतीय जनता पार्टीकडून त्यांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे. सकाळी माझगाव येथील देवस्थानात जात आशीर्वाद घेऊन तसेच माजी मंत्री स्वर्गीय भाईसाहेब सावंत यांच्या समाधीस्थळी नतमस्तक होऊन प्रचाराला सुरुवात केली. घरोघरी जाऊन त्यांनी प्रचार केलाय. यावेळी स्वर्गीय भाईसाहेब सावंत, स्वर्गीय विकास सावंत यांचा वारसा पुढे घेऊन जाणार आहोत. आजचा प्रचाराचा नाही तर गावच्या विकासाचा शुभारंभ असल्याची भावना सावंतांनी व्यक्त करत पक्षातील नेत्यांचे आभार मानले. तसेच माझगाव, सोनुर्ली, बेत्ते, चराठे, ओटवणे, सरमळे हे ग्रामस्थ आपल्याला आशीर्वाद देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रेश्मा सावंत, शिवसेना नेते अशोक दळवी, पंचायत समिती उमेदवार सचिन बिर्जे, माझगाव सरपंच रिचर्ड डिमेलो, आर.के. सावंत, संजय कांसे, ॲडव्होकेट शामराव सावंत, CL नाईक, चंद्रकांत सावंत, अमोल सावंत आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. जय शिवाजी. जय भवानी. फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवारी दिल्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तसेच महाविकास आघाडीतील सर्व नेत्यांचे आभार मानतो. फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघ गेल्या अनेक वर्षांपासून विकासाच्या प्रतीक्षेत आहेत. अनेक ज्वलंत प्रश्न येथील नागरिकांना भेडसावतात. निवडून आल्यानंतर येथील विकासाला नक्कीच न्याय देईन अशी ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कणकवली तालुकाध्यक्ष, फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत पिळणकर यांनी दिली आहे. फोंडाघाट येथील आपल्या निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत पिळणकर बोलत होते. महाविकास आघाडीतील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कालच माझी महाविकास आघाडीतून फोंडा जिपमधून उमेदवारी जाहीर झाली. या सगळ्याच नेत्यांच्या आशीर्वादाने मला फोंडा जिपमधून महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी जाहीर केली. ह्या सर्वांचेच मी मनापासून आभार मानतो. या सर्व नेत्यांनी मला जी उमेदवारी दिलेली आहे त्या उमेदवारीचं मी नक्कीच सोनं करणार. ह्या संधीचं सोनंच करीन. फोंडा जिपमधून गेले अनेक वर्ष ही सत्ता या ना त्या कारणाने उमेदवार कोणी असो ती एकाच ठिकाणी राहिलेली आहे. त्याच्यामुळे या फोंडा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जसा म्हणावा तसा विकास झालेला नाही. त्यामुळे मी माझी उमेदवारी माझ्या पक्षश्रेष्ठींनी जाहीर केली की मला फोंडा जिल्हा परिषदमधून लढायचं आहे. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आमचे अमित सामंत साहेब यांनी मला वाढदिवसाच्या वेळी मला शब्द दिला होता की येणाऱ्या काळात अनंत पिळणकर यांना फोंड्यातून आम्ही महाविकास आघाडीतून उमेदवार म्हणून घोषित करणार. आणि ह्या शब्दावर खरं उतरून त्यांनी शब्द पाळला आणि माझ्यासाठी वरिष्ठांकडे माझ्या उमेदवारीची चर्चा केली आणि ती उमेदवारी महाविकास आघाडीतून मिळवून दिली. म्हणून परत एकदा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत साहेब यांचे मी मनापासून आभार मानतो. या फोंडा जिप मतदारसंघामध्ये अनेक गोष्टीपासून जिल्हा वंचित राहिलेला, आमचा फोंडा मतदारसंघ वंचित राहिलेला आहे. फोंड्याचा सगळ्यात अतिज्वलंत असा प्रश्न आहे तो पाण्याचा. फोंडा मतदारसंघामध्ये फोंडा गावामध्ये जे पाणी लोकांना दिलं जातं अनेक वर्ष, हे मी जबाबदारीने सांगतो की ते पाणी अशुद्ध दिलं जातं. लोरा तलावातून एका मुशीतून पाणी काढून ते एका विहिरीत साठवलं जातं. त्या विहिरीतून डायरेक्ट ट्रान्सफर ते टाकीत केलं जातं आणि तिथून ते डायरेक्ट लोकांना वापरासाठी, पिण्यासाठी वापरासाठी दिलं जातं. मी सांगतो याची शासनाने पडताळणी करावी त्या पाण्याची. मी बोलतोय शब्द परत घेईन की ते अशुद्ध पाणी नाही आहे म्हणून, पण ते 100% पाणी अशुद्ध आहे. माझी
स्वतःची संकल्पना आहे मनापासून की या फोंडा गावाला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे आणि ते या माझ्या जीप मतदारसंघातून सगळ्या माझ्या लाडक्या मतदार बंधू भगिनींनी मतदारांनी जर मला भरघोस मताने निवडून दिलं तर पहिलं मी या फोंड्या गावासाठी शुद्ध पाण्यासाठी प्रयत्न करणार, शुद्ध आणि मुबलक असं पाणी देणार. दुसरी गोष्ट, आमच्या या फोंडा जीपमध्ये पंचायत समिती 2 आमच्या लोरे आणि घोणसरीमध्ये म्हणावं तसा आरोग्याचा प्रश्न मिटलेला नाही. जे आरोग्य केंद्र आहे तिथे ज्या काही सुखसुविधा हव्यात, ज्या काय त्याला सगळं मटेरियल लागतं त्यापैकी कुठलीच सुविधा उपलब्ध नाही. एखादा मोठा ॲक्सिडेंटचा पेशंट असेल, तात्काळ नेलं तर तिथून एक तर कणकवलीला न्यावं लागतं, नाहीतर ओरोस, नाहीतर मग गोवा बांबोळे. पण माझी एक संकल्पना आहे की या भागासाठी आरोग्य केंद्राऐवजी ग्रामीण रुग्णालय या फोंडा जीपमध्ये व्हावं अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. या फोंडा जीपमध्ये मुलांसाठी कुठेच क्रीडांगण नाही आहे, लहान मुलांसाठी क्रीडांगण नाही आहे, लहान मुलांसाठी बगीचा नाही आहे, आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी कुठे विरंगुळ्यासाठी बगीचा नाही आहे. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या माझ्या मतदारसंघामध्ये व्हाव्यात म्हणून मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. या फोंडा जीपमध्ये तसं बघायला गेलं तर अख्खा सिंधुदुर्ग खड्डेमयच आहे, पण फोंडा जीपमध्ये जे रस्ते आहेत, एक हा रस्ता हायवे सोडला, हायवेला पण अवस्था वाईट आहे, पण इतर आजूबाजूचे फोंडा शहरातले असतील, फोंडा जिल्हा परिषदमधले रस्ते असतील, काही रस्ते गुळगुळीत झाले आहेत बघून ठिकाणी. पण जिथे विरोधक राहतात, जो भाग विरोधांकडे आहे, जी ग्रामपंचायत विरोधांकडे आहे, एखादा ग्रामपंचायत सदस्य चुकून कुठला तरी विरोधक आहे, अशा भागामध्ये हेतू पुरस्कर सत्ताधारी काम करत नाही. त्याच्यासाठी मी हा कुठलाही द्वेष न पाळता या मतदारसंघामध्ये रस्ते सगळेच स्वच्छ आणि सुंदर रस्ते बनवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. फोंडा जीपमध्ये अनेक दुर्गम भाग आहे, मग तिकडे खैराटवाडी असेल, आमची घोणसरी असेल, तिकडे सपाटवाडी असेल, अशा अनेक ठिकाणी दुर्गम भागात स्ट्रीट लाईट नाही आहे. तर त्या ज्या ठिकाणी स्ट्रीट लाईट नाही आहे त्या ठिकाणी स्ट्रीट लाईटची पूर्ण व्यवस्था करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. महिला बचत गट आहेत, महिला बचत गटांच्या सबलीकरणासाठी मी कार्यशाळा राबवण्याचा प्रयत्न करणार. महिलांसाठी फोंडा जिल्हा परिषद मतदारसंघातील तरुण मुलांसाठी एखाद्या चांगल्या ठिकाणी अकॅडमी उभारण्यासाठी प्रयत्न करणार आहे मी. हे माझे जे मी मुद्दे तुम्हाला सांगितले हे प्रावीण्याने मी हातात घेणार आणि ते पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न करणार येणाऱ्या 5 वर्षामध्ये. अनेक मुद्दे आहेत बोलण्यासारखे, ते परतच्या प्रचारादरम्यान मी बोलेन, पण अनेक गोष्टी फोंड्यामध्ये अपुऱ्या राहिल्यामुळे मी ह्या फोंडा जीपमधून मी इलेक्शनाला सामोरं जात आहे. माझं चिन्ह राष्ट्रवादी शरद महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुतारी वाजवणारा माणूस असं असून सर्व जिल्ह्यातील मतदार बंधू भगिनींना मी आव्हान करतो तुमच्या माध्यमातून की तुतारी वाजवणारा माणूस आणि 2 पंचायत समिती लोरे आणि फोंडा या मशाल चिन्हावर शिक्का मारून बटन दाबून आम्हाला महाविकास आघाडीच्या उमेदवारांना सर्व मतदार बंधूंना परत एकदा विनंती करतो, आम्हाला विजयी करावं. ह्या ज्या काय मी गोष्टी बोललो आहे ह्या प्रामुख्याने मी हातात घेऊन त्या पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. याच्या पुढे अनेक माझ्या समोर उमेदवार आहेत, मी कोणावरच टीका करणार नाही. सगळे उमेदवार आहेत ते पण आमचे संबंधित आहेत, आम्ही वेगवेगळ्या पक्षात काम केलो तर ते पण त्याचसाठी उभे राहतात काम करण्यासाठी, आम्ही पण त्याच काम करण्यासाठी उभं राहिलो आहे. टीका टिप्पणी न करता मी माझा प्रामाणिक प्रयत्न या मतदारसंघातून निवडून येण्यासाठी करणार आहे. आम्ही जी निवडणूक लढवतोय विकासाच्या मुद्द्यावर लढवतोय, एका धनशक्ती विरुद्ध जनशक्ती
अशी ही निवडणूक राहणार आहे. विकास हाच आमचा अजेंडा असणार आहे. या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांचा आशीर्वाद घेऊन, त्यांचे विचार घेऊन इथून पुढे आम्ही वाटचाल करणार आहोत. या फोंडा मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. रस्ता हे आता फोंडा बाजारपेठेमध्ये जे रस्त्याचं काम चालू आहे त्याच्यामध्ये पण खूप अडचणी आहेत. रस्ते सुरळीत नाहीत. उद्या ते फोंड्याचा ब्रिज तोडणार आहेत. त्याच्यामध्ये फोंड्याच्या लोकांचा जो पर्यायी मार्ग आहे त्याचा मोठा प्रश्न आहे, तो अजून सोडवलेला नाही आहे. रस्त्याचं घाटकाम चालू आहे, सगळा घाट तोडून ठेवला आहे. निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे फोंडा घाटामध्ये. जो ठेकेदार आहे तो बेजबाबदार उत्तरं देतो, भेटत नाही. अनेक वेळा त्यांना फोन करून भेटण्याचा प्रयत्न केला आम्ही. कामाचं निकृष्ट पद्धतीचं काम चालू आहे. त्या कॉन्क्रीटकरण रस्त्यामध्ये मी मुद्दाम एकदा परत आवर्जून सांगतो, हा जो फोंडा घाटचा देवगड टू निप्पाणी रस्त्याचं काम चालू आहे, त्या ठेकेदाराने जे काम घेतलेलं आहे त्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. त्या कामाचं निकृष्ट काम चालू आहे. त्या रस्त्याच्या कॉन्क्रीटच्या मटेरियलमध्ये गिरीटचा मोठ्या प्रमाणात जो क्रशर भरून सिमेंटचा कमी वापर करून हे सगळे रस्ते निर्माण करण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. जिल्ह्यामध्ये काही लोकांना हाताशी धरून हे काम चाललेलं आहे. या इलेक्शन झाल्यानंतर मी स्वतः जिल्हा परिषदचा उमेदवार म्हणून तुम्ही सगळ्यांनी विजयी केल्यानंतर माझ्या मतदार बंधू भगिनींना माझं आव्हान आहे, तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या पद्धतीचं काम करून घेण्याचं काम मी माझ्या प्रयत्नाने करून घेणार आहे. त्यामुळे या मतदारसंघात परत एकदा तुतारी आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर आणि मशाल चिन्हाला भरघोस मताने विजय करून आम्हाला द्या. आम्ही तुमच्या सगळ्या रखडलेल्या प्रकल्पांना, कामांना हात घालून आम्ही सगळ्यांना त्या कामाला न्याय मिळवून देऊ, एवढंच तुम्हाला माझ्या माध्यमातून सांगतो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जन्मशताब्दी शिवसेना शाखा पणदूर इथं साजरी करण्यात आली. यावेळी बाळासाहेब ठाकरे यांना शिवसैनिकांनी अभिवादन केलं. यावेळी शिवसेना सचिव दादासाहेब, दीपलक्ष्मी पडते, अरविंद करलकर, देवेंद्र नाईक यांच्यासहित शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे ज्यांनी मराठी माणसाची अस्मिता जगभरामध्ये पोहोचविली, अशा वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आज या ठिकाणी जयंती आपण उत्साहात साजरी करतो. त्यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे आणि या जन्मशताब्दी वर्षदिना आम्ही सर्वजण विनम्र अभिवादन करतो. शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख म्हणून त्यांनी अख्ख्या जगभरामध्ये मराठी माणसाचा टंका पेटवला आणि एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. अशा स्वर्गीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन आणि आपणा सर्वांना या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. भारताचे सरसेनापती म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्या सुभाषचंद्र बोस यांची देखील जयंती साजरी होत आहे. त्यांच्या देखील पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन. त्याचबरोबर संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांनी जे का रंजले गांजले त्यांची म्हणे जो आपुले हा मंत्र आपल्या मराठी माणसाला दिला. अशा तुकाराम महाराजांची देखील आज जयंती आहे. असा हा त्रिवेणी संगम आज साधून आलाय आणि या त्रिवेणी संगमानिमित्त वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, स्वातंत्र्य सेनानी, सरसेनापती सुभाषचंद्र बोस आणि संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार विक्रांत सावंत यांनी प्रचाराचा शुभारंभ केलाय. यावेळी बोलताना ते भावुक झाले. पाहूया. माझ्या सर्व बांधवांना आमच्या सर्वांचा नमस्कार आहे. तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन सर्व इथे आलात. आपण सर्वांचं प्रेम हे असंच आमच्यावर राहू द्या. आणि खरोखर सांगतो, आज खूप भावुक क्षण आहे. आपल्या सर्व परिवारासाठी इथे जमलेल्या तुमच्या सर्वांचा आशीर्वाद हा महादेवस्थळात मिळणं हे खरोखर भाग्य आहे. हे आणि इलेक्शनपेक्षाही खूप जास्त मोठं आहे. हे वैभव
हे मला असं वाटत नाही वैभव कोणाच्या नशिबात असेल आणि ते आमच्या नशिबात आलं, यासाठी तुम्हा सर्वांसमोर नतमस्तक होतो. आणि खरोखर सांगतो तुम्हाला सर्वांना की खूप भावूक क्षण आहे, कारण महादेवाच्या स्थळात आज मी माझ्या घरातील माझ्या व्यक्तींना गमावलं. आमचे वडील 6 महिन्यापूर्वी आम्हाला सोडून गेले, पण आज तुम्ही सर्वांनी इथे उपस्थित राहून एक परिवाराची भूमिका निभावली, यासाठी मी आयुष्यभर तुम्हाला सर्वांना नतमस्तक आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आदिमाया आदिशक्ती भवानी माता आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ऐतिहासिक पारंपरिक रहिवासी किल्ले सिंधुदुर्ग भेट सोहळ्यासाठी कांदळगावचे ग्रामदैवत स्वयंभू देव रामेश्वर आपल्या इतर वारेसूत्र, पालखी, तरंग, राणे, परब, मानकरी, गावघर आणि स्तत मंडळासह किल्ले सिंधुदुर्ग इथं कांदळगाव येथून रवाना झाला. या ऐतिहासिक देदीप्यमान भेट सोहळ्यात हजारो भाविक सहभागी झाले होते. त्या एका म्हणजे छत्रपती जेव्हा कोकणात आले छत्रपती शिवाजी महाराज, तर त्यांचा किल्ला बांधण्याचा इथे मानस झाला आणि मग किल्ल्याच्या बांधकामाला सुरुवात झाली. त्यावेळेस त्यांचा पावा राहत नव्हता, तो टिकत नव्हता पाण्याच्या याचा. तर त्याच्यासाठी त्यांना दृष्टांत झाला की दक्षिणेकडे जा, तिथे माझा शिवलिंग आहे, त्याची पूजा चक्र आणि घुमडबा त्या हिशोबाने महाराज आपले कारागीर घेऊन कांदळगावी आले आणि तिथे एक शिवपिंडीवर घुमटी वाढली आणि त्याची आठवण म्हणून त्याच्यासमोर एक वटवृक्षाचं झाड लावलं होतं. अजूनही ते झाड प्रेमाघाट फिरत उभं आहे आणि आज त्याला शिवाईचा वड म्हणून ओळखला. किल्ल्यावरनं तिथे महाराजांची भेट झाली की भवानी मातेची भेट होती, त्याच्यानंतर महादेवाची भेट होते, महादेव मंदिरामध्ये हनुमान मंदिरात येतात आणि त्याच्यानंतर मग तिकडनं हे सगळं कार्यक्रम झाल्यानंतर तिथल्या लोकांना आशीर्वाद दांडेश्वरच्या इथे संदेश सावंत यांच्या समर्थनार्थ हरकुळ बुद्रुक वासी एकवटलेत. उमेदवारीचा निर्णय वरिष्ठांनी अचानक बदलल्यानं नाराजी व्यक्त होतीये. कणकवली हरकुळ बुद्रुक येथे गोट्या सावंत म्हणजे संदेश उर्फ गोट्या सावंत यांनी उमेदवारी अर्ज अपक्ष दाखल केला होता आणि संजना सावंत यांनी देखील अपक्ष अर्ज दाखल केला आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी मनोज रावराने जे तिथले उमेदवार भाजपचे आहेत आणि ह्या निवडणुकीनंतर म्हणजे पार्श्वभूमीवर जे हरकुळचे जे ग्रामस्थ आहेत, तिथले जे मतदार आहेत, त्यांनी एक सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, मंडळ अध्यक्ष आहेत, या सगळ्यांनी एक आज एकमुखी जो एक बैठक घेतलेली आहे आणि एक त्यामध्ये निर्णय घेतला की बाहेरचा उमेदवार आम्हाला नको, हरकुळ बुद्रुकमधला आम्हाला उमेदवार हवा, गोट्या सावंत किंवा संजना सावंत या आपल्याला उमेदवार हव्यात असं त्यांचं म्हणणं आहे. यावेळी शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते देखील उपस्थित होते आणि त्या उपस्थितीत या सर्व जे ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्रामपंचायत सरपंच असतील आणि जे मंडल अध्यक्ष यांनी एकमुखी निर्णय घेतलेला आहे आणि गोट्या सावंत यांनाच उमेदवारी मिळावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. एकंदरीत आपण बघतो की शेकडो कार्यकर्ते इथे एकवटलेले आहेत आणि यामध्ये त्यांनी निर्णय घेतलेला आहे. यामध्ये गोट्या सावंत यांनी जे म्हटलेलं आहे की मी शेवटपर्यंत पक्षाला विचारत होतो की मी
मी या मतदारसंघामध्ये इच्छुक आहे आणि निवडणूक लढणार, तसं मी काम देखील सुरू केलं होतं. गेली 3 ते 4 वर्ष माझं काम सुरू आहे. पण पक्षाने मला का डावललं हे मला माहीत नाही. पण पक्षाला मी सांगितलेलं आहे की जर समजा इथे उमेदवारी मिळाली तर मी निश्चितच काम करेन. पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडे देखील मी मागणी केली होती, पण नेमकं मला का डावललं हे माहीत नाही. पण पक्षाने मला संधी द्यावी असं देखील त्यांचं म्हणणं आहे आणि स्थानिक उमेदवार तिथला मिळावा, बाहेरचा उमेदवार नको असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत बाहेरचे उमेदवार मनोज रावरे हे लोरेमध्ये असतात, फोंडा मतदारसंघ आहे, त्यामुळे त्यांना स्थानिक उमेदवार तिथला असावा हरकुळमधला, आणि हरकुळ बुद्रुकमध्ये गोट्या सावंत यांचं काम आहे, त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी तिथले ग्रामस्थ आणि सगळे जे आहेत ते एकवटलेले आपल्याला एकंदरीत पाहायला मिळेल. त्यांनी एकमुखी म्हटलं की आपल्याला गोट्या सावंत किंवा संजना सावंत यांनाच उमेदवारी मिळावी, आपण त्यांच्या पाठीशी राहू असं देखील त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे एकच या कणकवलीमध्ये हरकुळ मतदारसंघामध्ये एक खळबळ उडालेली आहे की गोट्या सावंत यांच्या समर्थनार्थ ग्रामस्थ एकवटलेले आपल्याला पाहायला मिळाले आहेत. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. देवगड तालुक्यातील खुडी गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं येथील खुडी पन्हाळीवाडीतील मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून मंजूर झालेल्या खुडी देऊळवाडी पन्हाळीवाडी पोयरेसीमा रस्त्यांपैकी पन्हाळीवाडी ते पोयरेसीमा या भागाचं थांबलेलं काम पुन्हा सुरू न झाल्यास आगामी जिल्हा परिषद निवडणुकीवर सामूहिक बहिष्कार टाकण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. यावेळी तहसीलदार यांच्याकडे निवेदन देऊन ग्रामस्थांच्या वतीनं आक्रमक पवित्रा घेण्यात आला. या संदर्भात ग्रामस्थांनी तहसील कार्यालयाला लेखी निवेदन देऊन आपला तीव्र निषेध व्यक्त केलाय. जोपर्यंत आमच्या पन्हाळीवाडी ते पोयरेसीमा या रस्त्याचं थांबलेलं काम चालू होत नाही तोपर्यंत येणाऱ्या सर्व निवडणुकांवर सामूहिक बहिष्कार घालून आमचा तीव्र निषेध व्यक्त करत आहोत असं ग्रामस्थांनी पत्रात म्हटलंय. आम्ही देवगड तालुक्यातील खुडी पन्हाळीवाडीतील ग्रामस्थ इथे जमलेलो आहोत. ते या कारणासाठी जमलो की इथे तहसीलदार साहेबांना आमचं निवेदन देण्यासाठी इथे आम्ही जमलेलो आहोत. त्या कारण असं आहे की आमचा जो काय मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमधून रस्ता पास झालेला आहे त्याचं काम आता सध्या चालू आहे. पण त्याच्यातील जो काय भाग आहे आमचा पन्हाळीवाडी पोयरेसीमा हा जो रस्त्याचा जो भाग आहे तिथे आमचे ग्रामपंचायतीतील सरपंच माननीय श्री दीपक नारायण कदम यांनी तिथे अडथळा हाणून तो जो काही रस्त्याचा आमचा 600 मीटरचा भाग आहे तो त्यांनी अडून ठेवलेला आहे. मग याच्यासाठी आम्ही पंचायतीकडे दाद मागायला गेले असता ते आम्हाला उडवाउडवीचे उत्तरे वगैरे देतात, कुठलंही व्यवस्थित म्हणजे निर्णय देत नाहीत. त्यामुळे पुढील आमचं जो रस्त्याचं काम खोळंबलेलं आहे ते लवकरात लवकर मार्गी लागण्यासाठी आम्ही इथे यांना आपला तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी इथे जमलो होतो. आता आम्ही इथे जमलेले ग्रामस्थ हे आमचा जो रस्ता खुडी पन्हाळीवाडीचा मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून जो रस्ता मंजूर झाला तो रस्ता पोयरेसीमा हा जो पन्हाळीवाडी पोयरेसीमा हा जो मधला भाग आहे तो सरपंच आम्हाला न विचारतात अपुऱ्या कागदपत्राच्या अभावी किंवा जे काय कारण सांगून परस्पर बांधकाम विभाग इथे त्यांनी लेटर पाठवलं की हा रस्ता 23 नंबरवरून हटून हा रद्द करण्यात यावा. त्यासाठी त्यांनी आमचे कोणतेही कागदपत्र बघितले नाही, आम्हाला कोणत्याही मिटिंगला त्यांनी बोलवणं हे केलं नाही रितसर. आणि आमची ज्यांनी तक्रार घेतली यांनी सरळ रस्ता रद्द करण्यासाठी लेटर दिलं बांधकाम विभागात. आम्ही जर त्यांना विचारायला गेलो तर आम्हाला ते सरळ उत्तर देत नाही आणि प्लस आम्हीच उर्मट म्हणून ते आम्हाला हे करतात नाही. आमच्याकडनं त्यांचं असं म्हणणं आहे की मागील निवडणुकीसाठी आम्ही त्यांना वोटिंग केलं नव्हतं म्हणून ते आम्हाला ह्या विकासाचे तुमच्या वाडीबद्दल जो काही विकास आहे त्याबद्दल तुम्ही आम्हाला विचारू शकत नाही असं आम्हाला त्यांनी बोलूनही दाखवलं. त्यामुळे 5 फेब्रुवारीची जी निवडणुका लागल्या पंचायत समिती जिल्हा परिषद त्यावरती आम्ही सामूहिक बहिष्कार आमच्या वाडीतर्फे आम्ही सामूहिक बहिष्कार टाकणार आहोत. कारण आम्ही 2 महिने आमच्या रस्त्याचा पन्हाळीवाडी ते पोयरेसीमा या रस्त्याचं काम 2 महिने बंद आहे. अधिक सरपंच सांगतात की तो रस्ताच कॅन्सल करा, त्याची आम्हाला सक्त गरज आहे. कारण तिथे भाळ आहे किंवा आम्हाला पुलाची गरज आहे. आम्ही त्याच्यासाठी 2 वर्ष प्रयत्न करतो आणि रस्ता आता मंजूर होऊन आलेला असताना आणि गावचा सरपंच हा रस्ता कॅन्सल करण्यासाठी जे प्रयत्न करतायत त्याच्यामुळे आम्हाला आता दुसरा कोणताही पर्याय नाही. म्हणून आम्ही आता बहिष्काराचा हा जो एक पर्याय आहे हा आम्ही त्याला यासाठी आम्ही तहसीलदारांकडे आता निवेदन दिलेलं आहे. याचं आमचं काम जोपर्यंत आम्हाला हे आश्वासनं वगैरे नको, आमचं काम चालू करा. आम्ही निवडणुकीला हे करू नाही तर आम्ही सहकार्य करणार नाही.
ओंकार कला मंच आणि पाटणकर एज्युकेशन ट्रस्टच्या माध्यमातून सावंतवाडीत पुन्हा एकदा आंतरराज्यीय मालवणी करंडक एकांकिका स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. 27 फेब्रुवारी ते 1 मार्चच्या कालावधीत येथील पालिकेच्या जनरल जगन्नाथराव उद्यान समोर हा करंडक रंगणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट रुजुल पाटणकर यांनी दिली आहे. दरम्यान या महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कला क्षेत्रात योगदान देणाऱ्या विविध क्षेत्रातील मान्यवरांचा विशेष पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. नमस्कार. 2016 साली आपण मालवणी करंडक हा सावंतवाडीमध्ये ही एकांकिका स्पर्धा घेतली होती. तर ह्या वर्षी आपण ती पुन्हा सुरू करतो आहे. पाटणकर एज्युकेशनल ट्रस्ट आणि ओंकार कला मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आपण ही स्पर्धा यावर्षी पुन्हा सुरू करतो आहे आणि हा मानस आहे की दरवर्षी ही स्पर्धा घेतली जाईल. तर ह्या वर्षी जी स्पर्धा आहे ही आपल्या गार्डनच्या इथे 27-28 फेब्रुवारी आणि 1 मार्च या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये होईल. ही एक आंतरराज्य एकांकिका स्पर्धा असेल. यासाठी एंट्री फी जी आपण ठरवली आहे ती 500 रुपये असेल आणि अनेक बक्षिसं ह्यामध्ये दिली जातील. त्यामध्ये अनेक वैयक्तिक बक्षिसं पण दिली जातील. त्यामध्ये जी सर्वोत्तम जी एकांकिका असेल तिला 25,000, दुसऱ्या क्रमांकाच्या नाटकाला 15,000 आणि तिसऱ्या क्रमांकाच्या नाटकाला 10,000 याप्रमाणे आपण बक्षिसं त्यांना देणार आहोत. ह्यासाठी नोंदणी करण्यासाठी आणि अधिक माहिती घेण्यासाठी आपण काही कॉन्टॅक्ट नंबर देतो ज्यांना आपण कॉन्टॅक्ट करू शकता. यामध्ये सर्वप्रथम सचिन मोरजकर यांचा नंबर आहे 9421 111616, भुवन नाईक 9607 293588 आणि रुजुल पाटणकर 9545520604 या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. धन्यवाद. जसं ओंकार कलामंच या कलामंचाने या सिंधुदुर्गासाठी सावंतवाडीसाठी बरेच कलाकार दिलेले आहेत. आतापर्यंत आम्ही खूप मेहनत केली आहे आणि आज जवळजवळ ओंकार कलामंच 25 वर्ष झाली आहे या कलाक्षेत्रामध्ये राबतोय. तसंच मालवणी करंडक हा 2016 साली झाला होता. आज त्याला 10 वर्ष पूर्ण झाली आहे. त्याच्यामुळे आम्ही पुन्हा या करंडकासाठी या सगळ्या कलाकारांच्या सन्मानासाठी हा करंडक साजरा करत आहोत. तर जास्तीत जास्त कलाकारांनी जास्तीत जास्त नाटककारांनी या कलाक्षेत्रासाठी मेहनत करण्यासाठी आपल्या येणाऱ्या या नाट्य महोत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि उत्कृष्ट अशी कला आपण त्यांच्याकडनं पाहणार आहोत. सावंतवाडी शहराला संस्थांखाली पार्श्वभूमी लाभलेली आहे. सांस्कृतिक वारसा आहे. हा वारसा जपण्यासाठी जे विविध कलेत म्हणजे दशावतार असू दे किंवा नाट्यक्षेत्र असू दे किंवा चित्रकला अशा अनेक क्षेत्रात जे वावरलेले आहे अशा लोकांचा आम्ही या एकांकिका महोत्सवाच्या निमित्ताने खास पुरस्कार देऊन सत्कार करणार आहोत. विशेष म्हणजे जे दिवंगत आबानियोगींसारखे जे कलेसाठी जगले अशा लोकांच्या नावाने त्यांच्या कुटुंबियांकडून पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहे. असे अनेक जण आमच्या संपर्कात आहेत आणि त्यांच्या नावाने आम्ही किमान 5 पुरस्कार या निमित्ताने देणार आहोत आणि जे या कलाक्षेत्रात काम करतात त्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत. लवकरच याबाबतची अधिकृत घोषणा आम्ही करू. सावंतवाडी शहरातील शिरोडा नाका परिसरात मराठा हॉस्टेलच्या बाजूला असलेल्या गवताला दुपारी अचानक आग लागली होती. या घटनेमुळे परिसरात काही काळ खळबळ उडाली असून घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली. शिरोडा नाका येथील मराठा हॉस्टेल लगत असलेल्या गवतामधून आगीचे लोळ दिसताच नागरिकांनी तात्काळ सावंतवाडी नगरपालिकेच्या अग्निशमन विभागाला माहिती दिली. सूचना मिळताच नगरपालिकेचा अग्निशमन बंब तातडीनं घटनास्थळी दाखल झाला. अग्निशमन कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करत काही वेळातच आग आटोक्यात आणली. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. वेळीच अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. नगरसेवक अजय गोंदावळेंनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. आग आटोक्यात आल्यानं परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. नाटक मतदारसंघातून संदेश उर्फ गोट्या सावंत यांनी भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. पण हरकुळमध्ये देखील त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. गेली कित्येक वर्ष ते त्या ठिकाणी काम करतात. कार्यकर्त्यांची त्यांची मनं जोडलेली आहेत. तशाच पद्धतीने त्यांनी 4 ते 5 वर्ष कार्यकर्त्यांना टिकून ठेवलं आहे. भाजप पक्षवाढीसाठी देखील त्यांनी मोठा प्रयत्न केला. त्यामुळे त्यांनी अपक्ष देखील ते फॉर्म भरलेला आहे आणि आज त्यांनी त्या ठिकाणी
हरकुळ बुद्रुकमध्ये कार्यकर्ते एकवटले आणि आम्हाला संदेश उर्फ गोट्या सावंत हेच उमेदवार हवेत असं सांगितलं आणि त्याच दरम्यान आपल्यासोबत संदेश उर्फ गोट्या सावंत आहेत. सावंतसाहेब नमस्कार. कोकण साधला दिवशी आज तुमच्या समर्थनार्थ हरकुळ बुद्रुकमध्ये एक मोठा मेळावा घेण्यात आला, काय सांगाल नेमकं? कार्यकर्त्यांनी आज हा मेळावा आयोजित केला होता आणि मला त्याची कल्पना नव्हती. मला साधारण 3-3:30ला फोन आला की आम्ही एक बैठक लावली आहे. मला काय मेळाव्याची काय कल्पना नव्हती. बैठक लावली, त्या बैठकीला आपण उपस्थित राहावं, भारतीय जनता पार्टी म्हणून बैठक लावलेली आहे. त्या बैठकीसाठी म्हणून मी आज त्या ठिकाणी गेलो होतो. पण बहुसंख्य कार्यकर्त्यांनी सांगितलंय की आम्हाला म्हणजे गोट्या सावंत उमेदवार हवा, बाहेरचा उमेदवार नको, असं देखील त्या बैठकीत एकत्रित ठरलं. 100% ते सत्य की नाकारता येणार नाही की कार्यकर्त्यांची लोकांची मागणी आहे. यापूर्वी मागणी होती माझी, कारण मुळात मी जवळजवळ 5.5 वर्ष सतीश सावंत ज्यावेळी पक्ष सोडून गेला त्यावेळी त्याच्या विरोधात त्या ठिकाणी राणे साहेबांना अपेक्षित असणारं, राणे साहेब असतील, नितेश राणे साहेबांना अपेक्षित असणारं 5.5 वर्ष काम त्या ठिकाणी केलं आणि जो मतदारसंघ मायनस होता तो जवळजवळ 1500च्या दरम्यान या ठिकाणी प्लस केला आणि त्यासाठी पूर्ण सहकार्य तिथल्या कार्यकर्त्यांचं, सरपंचांचं, पदाधिकाऱ्यांचं होतं आणि त्या पदाधिकाऱ्यांचा आज आग्रह होता की आपण त्या बैठकीला उपस्थित राहावं आणि त्या बैठकीला मी त्या ठिकाणी आज उपस्थित होतो. दोन्ही ठिकाणी तुम्ही उमेदवारी मागितलेली, हरकुळ आणि नाटळ, पण हरकुळमध्ये आपल्याला नाकारण्यात आलं, नेमकं कारण काय असावं? नाही का बघा, मी आधी मुळात सन्माननीय राणे साहेबांचा कट्टर समर्थक आहे. माझा पक्ष मी अनेक वेळा माझ्या भाषणांमध्ये पण या ठिकाणी सांगितलं की मी राणे साहेबांचाच, माझा पक्ष नारायण राणे साहेब आहेत, त्यामुळे मी राणे कुटुंबियांचा शिपाई आहे. ह्यापुढेही मी राणे कुटुंबियांसाठीच काम करणार, यात कुठचंही तडजोड होणार नाही. राणे कुटुंबियांशी काम करत असतेवेळी माझ्याकडनं कुठची चुकी या ठिकाणी होणार नाही. परंतु ज्या पद्धतीने उमेदवाराच्या बाबतीत काही गोष्टी चुकलेल्या आहेत त्या कार्यकर्त्यांना, मला नाही तर कार्यकर्त्यांना त्या नको आहेत आणि कार्यकर्त्यांना नको असल्यामुळे मी मुळात त्या भागात काम करते. जे कोण कार्यकर्ते होते ते कार्यकर्ते होतेच मुळे मी पक्ष वाढू शकलो. मी एक निमित्त मात्र आहे. मी राणे साहेबांचा शिपाई आहे, नितेश राणे साहेबांचा शिपाई आहे. त्यांच्या पद्धतीने मी 5 वर्ष काम केलं. त्यामुळे कार्यकर्त्यांची एक अपेक्षा आहे की या ठिकाणी 100% गोट्या सावंत यांना उमेदवारी मिळायला पाहिजे होती आणि ती त्यांची भावना बोलण्यासाठीच मला या ठिकाणी त्यांनी बोलवलं होतं. पण कार्यकर्त्यांनी एवढी भावना आपली बोलून दाखवली, तुमचा निर्णय काय असेल? कारण सगळे म्हणतात की आम्हाला तुम्हीच उमेदवार आहात, बाहेरचा उमेदवार नको, असं देखील एकमुखी त्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी सांगितलंय. 100% ते सर्व गोष्टी सत्य आहेत, सत्य नाकारता येत नाहीत. बघा, मुळात आजची बैठक होती ही कार्यकर्त्यांनी लावलेली बैठक होती, कोणालाही दाखवण्यासाठी बैठक नव्हती. कार्यकर्त्यांची भावना या ठिकाणी जाणून घेणे माझं काम होतं. मी त्याच भावना जाणून घेतलेल्या आहेत. आता उद्या मोठ्या साहेबांजवळ हा विषय जाईल, मोठ्या साहेबांजवळ हा चर्चा होईल आणि त्या चर्चेनंतर मार्ग निघेल अशी मला खात्री आहे. पण कार्यकर्त्यांनी आपण कुठेतरी पक्षावर दबाव तंत्र वापरतं असं काही ह्याच्यातून एक दिसतंय, असं काय? नाही. 36 वर्ष झाली, मी कधी कोणावरही दबाव टाकला नाही. मी फक्त आदेशावर चालणारा कार्यकर्ता आहे. तुम्ही किंवा अनेक पत्रकारांनी मला बघितलेलं आहे की मी आदेशावर चालणारा कार्यकर्ता आहे. आदेश दिल्याच्या नंतर जी गोष्ट सांगतील त्या पद्धतीने मी काम करतो. आजही मी सन्माननीय राणे साहेबांनी मला हरकुळमध्ये दोन्ही म्हणजे पालकमंत्री मोदी असतील, आमचे सर्वांचे सन्माननीय दादा असतील, यांनी मला जबाबदारी दिल्यानंतर या ठिकाणी सतीश सावंतांना या ठिकाणी नेस्तनाबूत करावं. कारण काय, साहेबांच्या घरामध्ये राहून त्यांनी फसवलं होतं, त्यामुळे ती जबाबदारी माझ्याकडे दिली होती, ती मी प्रामाणिकपणे पार पाडली आणि ते पार पाडत असतेवेळी लोकांचा माझ्यावर विश्वास बसला. मी काम काहीतरी करू शकतो असं लोकांना वाटलं आणि माझं गावही त्या मतदारसंघामध्ये आहे आणि मला या ठिकाणी एक आनंद झाला होता की या ठिकाणी मला संधी मिळेल आणि माझ्या पत्नीला या ठिकाणी नाटळमधनं संधी मिळेल अशी एक माझी अपेक्षा होती. आम्ही दोन्ही ठिकाणी गेली 36 वर्ष अतिशय प्रामाणिकपणे काम करतोय. पक्ष आज या कार्यालयामध्ये बसलोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठेही विभागीय कार्यालय नाही. ह्या कार्यालयाला जवळजवळ 28 वर्ष झालेली आहेत. म्हणजे काम आमचं तळागाळापर्यंत आहे. म्हणून अपेक्षा होती, अपेक्षा ठेवणं हे 100% काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. पण स्थानिक उमेदवारी मिळावी आणि मनोज रावराणे हे त्या म्हणजे फुंड्याचे आहेत, त्यांना इथे उमेदवारी मिळू नये असं एक त्यातले ग्रामस्थांचं म्हणणं आहे. हो, सत्य आहे ना ते, त्यांचं मी नाकारू शकत नाही. कार्यकर्त्यांनी भूमिका मांडलेली आहे, 100% सत्य आहे. स्थानिक उमेदवार असावा ही त्यांची भूमिका आहे. स्थानिक उमेदवारापेक्षा त्यांनी असणारे माझे संबंध, असणारे लोकांशी जे काय ऋणानुबंध, त्याच्यामुळे माझी मागणी केली आहे. मनोज रावराणे यांनी अधिकृत उमेदवारी अर्ज भरले, त्याबद्दल काय सांगाल? साहेब बघा, तो पक्षाचा निर्णय आहे. पक्षाने जो निर्णय घेतला आहे
त्यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. मला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची मला उमेदवारी मिळेल, मी पण अर्ज भरला आहे. परंतु निवडणुकीमध्ये निवडून येण्याचं गणित फार गरजेचं असतं. त्यासाठी कार्यकर्ते लागतात आणि कार्यकर्त्यांची मनं जर जुळली नसतील तर तो उमेदवाराला त्रास होऊ शकतो. त्या हेतूने त्यांनी मिटिंग घेतली. पण जर तुम्ही आणि मनोज रावणे, तुम्ही जर अपक्ष उमेदवार आहात, मनोज रावणे भाजप राहिले, तर कुठे ना कुठेतरी म्हणजे दुसऱ्यांना, विरोधकांना फायदा होऊ शकतो एकंदरीत, असं त्याबद्दल काय सांगा? माझ्या रक्तात नाही. मी विरोधकांना फायदा करून मिळून देण्यासाठी मी कधी काम केलं नाही. राणे साहेबांच्या मी सच्चा कार्यकर्ता आहे. राणे साहेबांचा सच्चा कार्यकर्ता असल्यामुळे आतापर्यंत राणे साहेबांनी जे जे आदेश दिले ते मी मानलेला आदेश आहे. परंतु आणि विरोधकांना फायदा होईल असं मी माझ्याकडनं कुठचं काम होणारच नाही. पण एकंदरीत मनोज रावणे हे देखील पक्षाकडून तिकीट मिळालं आहे असं एकंदरीत दिसतंय आणि ते देखील उमेदवारीत इथे ताकदीनिशी उतरणार आहेत असं एक माहिती समजते. काय सांगा? मनोज राणे आणि कोण पक्ष म्हटल्यानंतर पक्ष कुठचाही पक्ष आमचा पक्ष आहे म्हणजे राणे साहेबांचा पक्ष आहे म्हणजे ताकदीने उतरणार, एका नाकारता येतच नाही. परंतु अजून 27 तारीखपर्यंत फॉर्म घ्यायची दिवस आहे. पक्षाने जर ठरवलं तर त्याच्यात काही घडामोडी होऊ शकतात, काय नाकारता येत नाही. पण अपेक्षा उमेदवारी देऊ शकतो मी असं म्हणत नाही, काही नाकारू शकत नाही कुठचीही गोष्ट. सगळे अजून राजकारणात कुठचीही गोष्ट अशक्य आहे असं तिथं होत नाही. पक्षाने ठरवलं, राणे साहेबांनी ठरवलं, नितेश राणे साहेबांनी ठरवलं तर काही बदल घडू शकतात. एक शेवटचा प्रश्न, आज मोठ्या संख्येने गर्दी केलेली होती, या कार्यकर्त्यांना काय सांगाल? मी कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानेन की मी जी काय त्या भागात 5.5 वर्ष या ठिकाणी काम केलं, त्या 5.5 वर्षाची पोचपावती त्या कार्यकर्त्यांनी मला दिली, त्याबद्दल मी मनापासून त्यांचा ऋणी आहे. संदेश उर्फ गोट्या सावंत, आज जो मेळावा हरकुळमध्ये झाला तो मोठ्या संख्येने झाला आणि त्यामुळे कार्यकर्त्यांनी त्यांनी आभार मानले आहेत. पण जर राणेसाहेब आणि पालकमंत्री नितेश साहेब यांच्या आदेशाने आपण काम करू आणि हरकुळमध्ये आपण ताकदीनिशी आपण सर्व उतरू आणि जर उमेदवारी मिळाली तर आपण ताकदीनिशी उतरू असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. राजवाडे उत्कर्ष मंडळ नाटळ मुंबई संचलित माध्यमिक विद्यालय नाटळ हायस्कूल इथं नेताजी सुभाषचंद्र बोस जयंतीनिमित्त कैलासवासी रघुनाथ सावंत आझाद हिंद सेना सैनिक यांच्या स्मरणार्थ माजी सैनिक सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरेश हरी सावंत यांच्या सौजन्यातून नाटळ हायस्कूल इथं हा कार्यक्रम झाला. या सोहळ्याला अध्यक्ष भालचंद्र सावंत, निवृत्त पोलीस निरीक्षक अर्जुन शंकर राणे, जिल्हा माजी सैनिक कल्याण संघटक अण्णासाहेब माने यांच्या उपस्थितीत झाला. माजी सैनिक तुकाराम वायंगणकर, विनायक नाईक, दत्तगुरू गावकर, अगस्तीन लोबो, यशवंत सदडेकर यांचा सन्मान करण्यात आला. उमा सुरेश सावंत, मिलिंद डोंगरे, नितीन कदम, नितीन सावंत चेअरमन, शालेय समिती, माध्यमिक विद्यालय नाटळ आणि मुख्याध्यापक आजचा जो दिवस आहे मी आयोजकांना धन्यवाद देईन की आजचा जो दिवस काढला ना तो नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त आहे. म्हणजे माजी सैनिकांचा जो सत्कार करण्यासाठी याच्याशिवाय दुसरा दिवस योग्य वाटत नाही. त्यासाठी एकदा त्यांच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या.
काय होतं, आपल्या संपूर्ण देशामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे हे माजी सैनिक आहेत, परंतु त्यांना जो आदर सत्कार मिळाला पाहिजे तसा मिळत नाही. तुम्ही बाहेरच्या देशामध्ये बघितलं असेल, अमेरिका, इंग्लंड याच्यामध्ये रेल्वे स्टेशनवर जर आता युनिफॉर्म मध्ये जर सैनिक असेल तर सगळे जे जमलेले प्रवासी असतात ते टाळ्या वाजवतात, त्याचा आगमन झालं तिथं, इतके त्याला सन्मान दिला जातो. पण आमच्याकडे ती अजून परिस्थिती निर्माण झाली नाही, ती या निमित्ताने होईल अशी मला आशा आहे. आता आपल्या या ठिकाणी शिक्षण 10वीपर्यंत आहे. याच्यानंतर व्हॉट इज नेक्स्ट, काय गोल आहे मुलांचं, मुलांच्या ॲटिट्यूड कशा आहे, मुलांचा कल कशामध्ये आहे, हा कल ॲक्च्युली तुमच्या इंटरेस्टवर अवलंबून आहे. एक थोडक्यात एक्झाम्पल सचिन तेंडुलकरचं देतो तुम्हाला. म्हणजे त्यांची काही शिक्षणामध्ये काय फार मोठी रुची नव्हती, 10वी हे झाले, पण त्यांचा छंद होता कशामध्ये, क्रिकेटमध्ये. तर त्यांनी त्या गोष्टीवर फोकस टाकला आणि आज ते आजच्या देशात सर्वात मोठे भारतरत्न अवॉर्ड विजेता त्यांच्या प्रवीणमध्ये करून ते दाखवतात. आणि असे काही बऱ्याचशा गोष्टी आहेत जे आपले भूतपूर्व राष्ट्रपती APJ अब्दुल कलाम साहेब आहेत, बऱ्याच काही महान हस्ते अशा आहेत की ज्यांना ॲक्च्युली छंद त्यामध्येच होता, त्यांनी त्यात इंटरेस्ट घेतला. तर मुलांना माझे एक फोकस त्यासाठी ज्या गोष्टीची तुम्हाला इंटरेस्ट आहे, ज्या गोष्टीची तुम्हाला वाटतं की हा हे केलं तर आपल्याला खरोखरच काहीतरी आपल्याला बोलायचं होतं, तर त्या गोष्टीकडे फोकस मुलांनी टाकावा. आणि 2-3 गोष्टी मगाशी सांगितल्या, खास आफ्टर 10 इयर्स म्हणजे 10वीच्या नंतर मुलांना PCM आणि PCB आणि PCMB ह्या गोष्टीचं नॉलेज पालकांनी जरूर मुलांना आणि त्यांच्या आयोगांना द्यावं. कारण त्यांना करायचं काय माहीत नाही. विद्यार्थ्यांना एवढंच माहिती आहे की आपण शाळेत जायचं आणि सगळ्या गोष्टी करायच्या. पालकांना माहीत नसते की माझा मुलगा पुढं काय करणार आहे, तो काय शिकणार आहे. थोडक्यात तुम्हाला सांगायचं, जर बायोलॉजी जर तुम्हाला नाही घेतली आणि त्याला जर वाटतं मला डॉक्टर व्हायचं आहे, तर त्याचं स्वप्न तसं अधूरच राहतं, काहीच करू शकत नाही. तो तुम्हीच एक्झाम देऊ शकत नाही. त्याच्यानंतर जर मुलाला जर वाटलं बाबा मला इंजिनियर व्हायचं आहे, बायोलॉजी ठेवता बाहेर तसं त्याच्यामध्ये नकाराद्वारे बायोलॉजी डोक्यात नकाराने पुढे इंजिनियर व्हायचं आहे. हा विषय मुलांना समजला पाहिजे, पालकांना समजला पाहिजे. तर ह्या गोष्टीचं खरंच शिक्षक वर्गांना माझी विनंती आहे, त्या गोष्टीचं मार्गदर्शन जरूर करावं, जेणेकरून पालकांना समजणार असं पालक मिटिंग होईल त्यावेळेस जरूर हा विषय डिस्कस करावा. माझे आई वडील म्हणा, मुलं म्हणा, मिस्टर, माझ्या कुटुंबात असलेली सगळी माणसं, त्यानंतर येतो तो आपला जिथे आपण राहतो, रहिवास करतो तो परिसर, त्या पुढे येतो आपला मोठा गाव, नंतर तालुका, जिल्हा, आपलं राज्य, त्या पुढे आहे आपला देश. म्हणजे देशसेवा ही जर तुम्ही शोधायला गेलात ना तर कुठून सुरू होते बघा, आपल्या घरापासून. सरांनी कसं सांगितलं, आई बाबांनी काय सांगितलं तर ते ऐकत. या सरांनी काय सांगितलं की उडी मार, सांगितलं की उडी मारायची आहे. आता मी माझ्या कुटुंबासाठी कार्य करेन, माझ्या गावासाठी कार्य करेन. मी शिक्षण, तुम्ही आता शिक्षण घेऊन पुढे पुढे जाल. प्रत्येक जण आपापल्या कुवतीनुसार आपापलं क्षेत्र निवडेल, त्याप्रमाणे शिक्षण घेईल, त्याप्रमाणे काम करेल. आता तुम्हाला या सगळ्या सैनिकांकडे बघून त्यांची मेडल बघून काय छान वाटतं आहे आणि हे मिळवायचं तर तुम्ही प्रयत्न कराच. पण असं आहे की शेवटी तिथे तुमची निवड होणं, प्रत्येकाची कुवत असणं, या सगळ्या गोष्टी आहेत. पण जर कोणी सेनेत नाही जाऊ शकला तर तुम्हाला जे कोणतं काम तुमच्या वाट्याला येईल, तुमच्या शिक्षणानुसार असेल, तुमच्या आजूबाजूच्या सगळ्या परिस्थितीच्या परिणामानुसार असेल, तर जे काम मिळेल तुम्हाला ते तुम्ही नेकीने करायचं आहे. का तर ह्या देशाचा तुम्ही एक घटक आहात. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. संदेश सावंत यांच्या समर्थनार्थ हरकुळ बुद्रुकवासी एकवटले. कांदळगावचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर किल्ले सिंधुदुर्ग भेटीला. आणि निवडणुकीवर कुडी ग्रामस्थांचा सामूहिक बहिष्कार. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.